जय शिवराय भावांनो, स्वागत आहे तुमचं आरटी टेक्निकल बॉय चॅनलवर आणि एका महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये. तर भावांनो, आजचा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग आणि माहितीपूर्ण झाला आहे. व्हिडिओ पूर्ण पहा. तर भावांनो, तुम्ही आजच्या व्हिडिओचं टायटल आणि थंबनेल बघून ओळखलंच असेल की आजचा व्हिडिओ आपण कशावर बनवलेला आहे. तर भावांनो, आज मी तुम्हाला तुमच्या चॅनलचा लोगो कशा प्रकारे बनवायचा भावांनो ते आज व्हिडिओमधनं सांगणार आहे. तो व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग आणि माहितीपूर्ण झाला आहे. व्हिडिओ पूर्ण पहा. तर भावांनो, जे नवीन यूट्यूबर आहेत त्यांना चॅनलचा लोगो कशा प्रकारे बनवायचा ते त्यांना माहीत नाही. तर भावांनो, त्यांनी हा व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे पहा. जर तुम्हाला थोडा जरी व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला प्रत्येकाने लाईक करा आणि चॅनलला कोणी सबस्क्राईब करा सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब करणं आणि व्हिडिओला लाईक करणं अगदी फ्री असते, म्हणून व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि मराठी माणसाला नेहमी सपोर्ट करा. चला तर मग आजच्या जबरदस्ती आणि कडक व्हिडिओला सुरुवात करूया. ओके, तर भावांनो, यूट्यूबचा लोगो बनवण्यासाठी एका ॲपची गरज लागणार आहे. ते ॲप तुम्हाला प्ले स्टोरवर इझिली मिळून जाईल किंवा त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. तर भावांनो, त्या ॲपचं नाव पिक्सलॅब आहे. पिक्सलॅब ॲपमधून तुम्ही भावांनो तुमचा यूट्यूब चॅनलचा लोगो बनवू शकता. आणि हो, तुम्हाला मी पिक्सलॅबमधून 2 प्रकारचे लोगो बनवायला शिकवणार आहे. एक म्हणजे तुमच्या चॅनलच्या नावाच्या आधारित आणि दुसऱ्यामध्ये तुमचा फोटोनी तुमचा यूट्यूब चॅनलचा लोगो कशा प्रकारे बनवायचा ते मी सांगणार आहे. थोडा व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे पहा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला प्रत्येकाने लाईक करा, चॅनल अजून कोणी सबस्क्राईब करा, कारण अशाच प्रकारची युजफुल व्हिडिओ चॅनलवर येत असतात, म्हणून आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर भावांनो, पिक्सलॅब ॲप तुम्ही डाउनलोड केल्यानंतर ते तुम्हाला ओपन करून घ्यायचं. तर भावांनो, तुम्ही पहिल्यांदा ओपन करत असाल तर तुम्हाला परमिशन वगैरे काय मागेल, तुम्हाला परमिशन सर्वांना अलाव करून द्यायचं. अलाव केल्यानंतर इथं तुम्हाला कॅन्सलवालं बटन क्लिक करा. अशा प्रकारे भावांनो पिक्सलॅब ॲपचा इंटरफेस आहे. खूप सिंपल आहे भावांनो ॲप, ते काही अवघड नाही. तर भावांनो, तुम्हाला काय करायचं, न्यू टेस्ट आहे, तुम्हाला इथं डिलीट ह्याच्यावर क्लिक करून घ्यायचं. स्क्रीन आहे ती साफ करून घ्यायची एकदम. तर तुम्हाला इथं बघू शकता मध्यभागी एक षटकोन आकाराचं लोगो आहे, त्याच्यात तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर भावांनो, क्लिक केल्यानंतर चौथं ऑप्शन आहे सेप्स भावांनो, त्याच्यात क्लिक करायचं आहे. तर भावांनो, अशा प्रकारे तुमचे मला माहीत आहे का आपल्या यूट्यूब चॅनलचा लोगो गोल असतो भावांनो. तर तुम्हाला इथं वर्तुळ सिलेक्ट करून घ्यायचं. तर बघू शकता एक एरोचं निशाण, त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर इथं बघू शकता 2 नंबराचं वर्तुळ आहे, ते तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे सिलेक्ट केल्यानंतर भावांनो, तुम्हाला असं ॲडजस्ट करून घ्यायचं. तुम्हाला किती मोठा हवं आहे ते तुम्हाला इथनं सिलेक्ट करून घ्यायचं. तर भावांनो, तुम्हाला अशा प्रकारे व्यवस्थित मध्यभागी सेट करून घ्या. सेट केल्यानंतर भावांनो, ह्याला तुम्ही स्ट्रोक देऊ शकता अशा प्रकारे. तर मी आता एक स्ट्रोक देणार आहे भावांनो, तुम्हाला जो आवडेल ना स्ट्रोक देऊ शकता. मी आता सध्या काळा देणार आहे. अशा प्रकारे 3 वर ठेवून मी डन करतो. डन केल्यानंतर आतला पण शेडो इनियर शॅडो म्हणतात भावांनो, कारण त्याने लुक खूप चांगलं येतं. तर इनियर शॅडो मी सांगतो तुम्हाला पिंक द्या भावांनो, कारण पिंक खूप चांगला दिसतो. तुम्ही स्क्रीनवर लोगो बघू शकता किती अट्रॅक्टिव्ह झालेला आहे. अशा प्रकारे तुम्हाला थोडंसं अशा प्रकारे ॲडजस्ट करून सेट करून घ्यायचं. सेट केल्यानंतर तुम्हाला इथं डन करून घ्यायचं. डन केल्यावर बघू शकता भावांनो, आपला वर्तुळ होतं निसतं, आता त्याला कसा कलर आलेला आहे, अट्रॅक्टिव्ह दिसायला. तिथून तुम्हाला काय करायचं आहे, हे तुम्हाला लॉक करून घ्यायचं भावांनो. आता चॅनलची नावं टाकायचं, त्यामुळे अशा प्रकारे हलू नाही म्हणून तुम्हाला लॉक करून घ्यायचं. लॉक करण्यासाठी खूप सिंपल आहे. 3 डॉट दिसत आहे, त्याच्या खाली एक डबल लेअर आहे, त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर इथं बघू शकता 4 ऑप्शन आहेत तुमच्या वर्तुळाच्या पुढे. तुम्हाला इथं क्लूपचा आयकॉन आहे, त्याच्यावर क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर काय होईल, जिकडे तिकडे हलणार आहे. बघू शकता आता हलतच नाही. तुमच्या चॅनलचे नाव टाकायचं. तर आपल्याला काय करायचं, ए वाल्या बटनवर क्लिक करून तुम्हाला ह्याच्यावर क्लिक करायचं. क्लिक केलं सांगतो अशा प्रकारे तुम्हाला नाव टाकायचं. आरटी टेक्निकल असं फुल नाव नाही टाकायचं भावांनो. तुम्हाला काय टाकायचं, पहिल्यांदा आरटी टाकायचं भावांनो. आरटी टाकायचे. टाकल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे व्यवस्थित झूम करून घ्यायचं. तुम्हाला इथे स्पेस द्यायचा मध्ये भावांनो, कारण चिटकून खूप येतं. तर तुम्हाला स्पेस दिल्यानंतर अशा प्रकारे वेगवेगळी नावं टाकायच्यात भावांनो. राहत्याला तुम्हाला फॉन्ट द्यायचा. फॉन्ट तिथं बघू शकता फॉन्टचं ऑप्शन द्यायचं, क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला खूप सारे फॉन्ट्स येतील. तर तुम्हाला चुंग 5 हा फॉन्ट तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचं. सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला ओके बटनवर क्लिक करून घ्यायचं आहे. तर आता आपलं नाव दिसत नाही, तुम्हाला इथनं स्ट्रोक तुम्ही अनेबल करा. बघू शकता आपलं नाव दिसायला लागलेलं आहे. पण तुम्हाला जितका वाटेल तितका तुम्ही स्ट्रोक इथनं अनेबल करू शकता. तर मी आता 7 वर ठेवतो. तर तुम्हाला इथं डन करून घ्यायचं आहे. डन केलं जो आवडेल तर तिथनं तुम्ही स्ट्रोक अनेबल करू शकता. तर आता याला आपलं तुम्हाला कलर द्यायचा असेल, मी कलर दिला तर खूप डार्क दिसेल. तर तुम्हाला अशा प्रकारे इनर शॅडो दिला तर खूप अट्रॅक्टिव्ह दिसतं. तर तुम्हाला इथं 3 नंबरचा नारंगी कलर घेऊ भावांनो. तर हे थोडंसं तुम्हाला असं वाढून घ्यायचं आहे. 5 वर ठेवून तुम्हाला डन करून घ्यायचं आहे. डन केल्यानंतर हे तुम्हाला भावांनो आता व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मध्यभागी भावांनो तुम्ही इथं कमी पण करू शकता ह्याची साईज. भावांनो, व्हिडिओ खूप मोठा होईल, परंतु भावांनो तुमच्या खूप माहितीपूर्ण व्हिडिओ होणार आहे. तर बघू शकता भावांनो, आपलं आरटी नाव सेट झालेलं आहे. अशा प्रकारे तुम्हाला थोडंसं खाली घ्यायचं आहे. खाली घेतल्यानंतर तुम्हाला हे पण तुम्हाला हलू नाही म्हणून तर डबल लेअरवर क्लिक करून हे तुम्हाला लॉक करून घ्यायचं आहे. आता बघू शकता भावांनो, हलणार नाही, म्हणजे आपलं दुसरे नाव टाकताना हलणार नाही.
तर आता टेस्टवर क्लिक करून आता टेक्निकल नाव घ्यायचे भावना आपल्याला. मी आता टेक्निकल नाव टाकतो. टेक्निकल नाव टाकून घ्यायचे. टाकल्यानंतर ओके बटन यायचं क्लिक करून तर तुम्हाला वाकडं झालं तर मग सरळ करून घ्यायचं. अशा प्रकारे सरळ केल्यानंतर तुम्हाला ह्याला पण फॉन्ट द्यायचा आहे भावना. तर आता आपण मागाशी चुंग 5 फॉन्ट दिला, आता थोडासा वेगळा देऊ. तरी मी फॉन्ट यायचं क्लिक करून तुम्हाला ओके करायचं. तर हा पण फॉन्ट चांगला दिसत आहे भावना. अशा प्रकारे तुम्हाला झूम करून तर आता दिसत नाही, तुम्हाला स्ट्रोक अनेबल करायचा. अशा प्रकारे केल्यानंतर तुम्हाला हा थोडासा कमी करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे 3 वर ठेवू. व्यवस्थित तुम्हाला सेट करून घ्यायचं आहे. सेट केल्यानंतर भावना तुम्हाला आता ह्याला कलर नाही द्यायचा. तुम्ही आता कलर देणार नाही, कारण हे तो शॅडो याच्यावर क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर तुम्हाला ब्लर रेडियन्स आहे ते तुम्हाला कमी करून घ्यायचे. कमी केल्यानंतर ऑबेसिटी एक्स आहे तुम्हाला थोडीशी वाढून घ्यायची. अशा प्रकारे थोडीशी होऊ शकते म्हणून मागं डार्क व्हायला लागलेलं आहे. तर तुम्हाला इथनं ऑबेसिटी वाय पण तुम्हाला थोडीशी वाढून घ्यायची, म्हणजे खाली अक्षर येईन भावना बघू शकता मागचा शॅडो. तर अशा प्रकारे तुम्ही 3 वर ठेवून तुम्हाला डन करायचे. तुम्हाला व्यवस्थित अशा प्रकारे सेट करून घ्यायचे. सेट केल्यानंतर तुम्हाला हे पण तुम्हाला लॉक करून घ्यायचं. आपल्याला नाव शेवटचं नाव टाकायचे बॉय. तर ह्याच्यात तुम्हाला न्यू टेस्टवर क्लिक करून तुम्हाला आता बॉय नाव टाकून घ्यायचं. ओके बटनवर क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर ह्याला पण तुम्ही फॉन्ट द्या भावांनो. फॉन्ट सर्वांनाच वेगवेगळे द्यायचे, एकच फॉन्ट द्यायचा नाही भावांनो, कारण खूप तसे बोरिंग वाटतं लोगो. तर तुम्हाला इथं आता तर अमरनाथ बोर्ड भावांनो फॉन्ट देऊ. केल्यानंतर दिसत ना तुम्हाला स्ट्रोक यायचा अनेबल करायचा. अनेबल केल्यानंतर थोडंसं येतं अशा प्रकारे झूम करून घ्यायचं. असं थोडंसं झूम केल्यानंतर तुम्हाला ह्याला तुम्ही कलर देऊ शकता. तर मी आता इनियर शॅडोज द्या भावांनो सगळ्याला घेऊ. आकाशी कलर आहे थोडंसं तुम्ही वाढून देऊ शकता. तर मी आता थोडंसं कमी करून घेतो आणि डन करायचं तुम्हाला. डन केल्यानंतर बघू शकता भाऊ आता आपल्या चॅनलचं नाव टाकून झालं आहे आरटी टेक्निकल बॉय. तर तुम्हाला हे पण तुम्हाला बॉय नाव लॉक करून घ्यायचं. हे नाव टाकल्यानंतर तुम्हाला इथनं तुम्ही काय स्टिकर टाकू शकता. तर तुम्हाला सेट कोणाकडे क्लिक करून इथं बघू शकता पहिल्यांदा ऑप्शन स्टिकर याच्या क्लिक प्रकारे तुम्ही स्टिकर घेऊ शकता भावांनो. अशा प्रकारे व्यवस्थित सेट करून भावांनो स्टिकर पण खूप अट्रॅक्टिव्ह दिसतात. अशा प्रकारे तुम्ही स्टिकर लावू शकता किंवा तुम्ही असं न्यू टेस्ट ह्याच्यावर क्लिक करून तर तुम्ही ते किंग नाव टाकल्यानंतर एक मुकुटीन भावना ते इथनं तुम्ही सिलेक्ट करून अशा प्रकारे थोडंसं वाढवून व्यवस्थित तिथं तर टिक आरती नाव याच्यावर तुम्ही सिलेक्ट करू शकता. अशा प्रकारे HD बघू शकता आरतीचं आता कशा प्रकारे लुक आले भावना हे तुम्ही लॉक करून घ्या. बाकी बघू शकता भावना कशा प्रकारे लुक आलेला आहे. तर तुम्ही इथनं एक इमोजी घेऊ शकता. तर न्यू टेस्ट याच्यावर क्लिक करून इथनं एक इमोजी घ्यायचा तुम्हाला. तर मी आता अशा प्रकारे चष्म्याचा इमोजी घेतो. तर मग ओके करायचं आहे. तर ओके केल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला व्यवस्थित झूम करून घ्यायचं आहे. झूम केल्यानंतर तुम्हाला हे बारीक अशा प्रकारे इथं करून घ्यायचं. ह्याला पण तुम्ही भावांनो फॉन्ट देऊ शकता, पण हा फॉन्ट तुम्हाला फॉन्ट्समध्ये नाही मिळणार भावांनो, कारण हा फॉन्ट मी डाउनलोड केलेला आहे. ते तुम्हाला पाहिजे असेल तर मला कमेंट करून सांगा. मी त्याच्यावर एक स्पेशल व्हिडिओ आणून कशा प्रकारे नॉर्मल आहे भावांनो. तर माय फॉन्टवर जाऊन मी ॲपल इमोजी घेतो. बघू शकता पण कशा प्रकारे गोल्डन झालेला आहे. तर इथून तुम्ही अशा प्रकारे व्यवस्थित सेट करून घेऊ शकता. अशा प्रकारे भावांनो तर तुम्ही इथनं बारीक मोठं तुम्हाला जितकं वाटत तितकं तुम्ही करून व्यवस्थित सेट करायचं. अशा प्रकारे भावांनो आपलं व्यवस्थित सेट झालेलं आहे. तिथनं तुम्ही लॉक करून घ्या. लॉक केल्यानंतर आता बघू शकता भावांनो कशा प्रकारे कडक लोगो आपला तयार झालेला आहे. अशा प्रकारे कडक लोगो तुम्ही बनवू शकता इथनं. तर आता या मागचं हिरो बॅकग्राऊंड आहे तुम्हाला गॅलरीमध्ये सेव्ह करायचं असेल तुम्हाला इथं बघू शकता षटकोनच्या कडेला एक डबल लेअर आहे त्याच्यावर क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर ट्रान्सफर ह्याच्यावर क्लिक करा. बघू शकता भावना आपलं मागचं बॅकग्राऊंड हटलेलं आहे. आणि आता हे तुम्हाला इथं कार्डवाले ह्याच्यावर क्लिक करून तुम्हाला सेव्ह इमेज ह्याच्यावर क्लिक करायचं. क्लिक केलं सेव्ह टू गॅलरी ह्याच्यावर क्लिक करायचं. बघू शकता भावना आपल्या गॅलरीमध्ये सेव्ह झालेला आहे. भावना आपला पहिला लोगो तयार झालेला आहे. चॅनलच्या नावाने कशा प्रकारे लोगो तयार करायचे पहिलं झालेलं आहे. तर आता दुसरं म्हणजे तुमचा फोटोने कशा प्रकारे लोगो तयार करायचं भावना ते खूप सिंपल आहे. ते तुम्हाला बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर तुम्हाला हटून टाकायचं आणि तुम्हाला डबल पिक्सॅलॅब ॲप ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्यानंतर कॅन्सल याचं बटन क्लिक करायचे आणि इथनं तुम्हाला डिलीट करून घ्यायचं. डिलीट केल्यानंतर तुम्हाला षटकोन ह्याच्यावर क्लिक करायचं आणि इम्पोर्ट ह्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं. तर तुम्ही तुमच्या गॅलरीमध्ये जाईल भावलो. मला ज्या फोटोचा लोगो बनायचा आहे त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे तुमचा फोटो येईल. तर तुम्हाला इथं बघू शकता क्लूपच्या कडेला एक गोल आहे त्याच्यावर क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर बघू शकता आपला गोल इथं वर्तुळ आलेला आहे. तर तुम्हाला इथं डन करायचं. डन केल्यानंतर बघू शकता आपला लगेच लोगो तयार झालेला आहे. तिथं तुम्ही ह्याला स्ट्रोक वाढू शकता. तर मी आता स्ट्रोक याला व्हाईट देतो थोडासा अशा प्रकारे. तर भावना फोटो चालवणं खूप सोपं आहे. अशा प्रकारे तुम्ही लगेच तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह करू शकता. अशा प्रकारे ह्याच्यावर क्लिक करून तुम्ही ह्याच्यावर सेव्ह इमेज ह्याच्यावर क्लिक करून इथून तुम्ही ह्याची क्वालिटी सिलेक्ट करून अल्ट्रा ह्याच्यावर क्लिक करून सेव्ह टू गॅलरी ह्याच्यावर क्लिक करायचे. बघू शकता आपलं दोन्ही लोगो
गॅलरीमध्ये सेव्ह झालेलं आहे. आता तुम्हाला दाखवते गॅलरीमध्ये कशा प्रकारे कडक दिसतात भावांनो. ते बघू शकता भावांनो. आता आपण जो आपल्या फोटोने लोगो बनवला होता ते बस कशा प्रकारे कडक लोगो झालेला आहे भावांनो. बघू शकता आपल्या चॅनलचा लोगो हाच आहे भावांनो. बघू शकता कशा प्रकारे कडक लोगो बनवलेला आहे. आणि दुसरा म्हणजे तुमच्या चॅनलच्या नावाच्या आधारित बघू शकता कशा प्रकारे कडक. तर भावांनो तुम्ही अशा प्रकारे HD लोगो तुमच्या मोबाईलमधून बनवू शकता भावांनो. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. जर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ प्रत्येकाने लाईक करा भावांनो. लाईक करा आणि चॅनलला कोणी सबस्क्राईब करा. कारण अशाच प्रकारची युजफुल व्हिडिओ या चॅनलवर येत असतात. म्हणून आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग मिळूया पुढच्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय जय हिंद. तर भावांनो तुम्हाला GB व्हॉट्सअप डाउनलोड करता येईल. स्क्रीनवर व्हिडिओ दिसत आहे तो व्हिडिओ